हरे कृष्णा सगळ्यांके आज आम्ही फोर्थ चॅप्टर आहोत तसाची थर्ड चॅप्टर झाला आमगेला आता आम्ही फोर्थ चॅप्टर कसं की ते आम्ही आजी शिकतासाची थर्ड चॅप्टर आम्ही काली पडलाय कर्मयोगाची ಬಗ್ಗೆ ना कालचे चॅप्टरचे नाव कसं शिलाय कर्मयोगाचे ಬಗ್ಗೆ तंतु काली आम्ही कसं एक नवेच विषय शिकलेची कोणी संचदत्व त्यांची तुमका एक नवेच विषय से दत्तशिला हरे कृष्णा. हरे कृष्णा. आमका निष्काम कर्म करका कसले कर्माबद्दल कसले ताजी बद्दल कसले आश दवर घेऊच ना फलापेक्षा दवर घेऊच नसताना आम्ही कर्म करका. येस व्हेरी गुड. आणि कसं शिकल्याची यज्ञ करते का यज्ञ करचे शिकले एकांची यज्ञ करता कलियुगांतू कलियुगात स्पेशली आम्ही कसं करतो अग्निहोत्र शेवटी यज्ञ करका होम वगैरे नाम संकीर्तन कलियुग नाम संकीर्तन तिथले तूपच कडा नाम संकीर्तन व्हेरी गुड. कलियुग नाम संकीर्तन व्हेरी गुड व्हेरी गुड. जप नाम संकीर्तन हेवटू करका आमका रिसाइटिंग हरे कृष्ण महामंत्र व्हेरी गुड. रामकृष्ण प्रभू. ओके तशी आम्ही एक काली कसं शिकल्याची नाम संकीर्तनाचे एक महत्व आम्ही शिकल्याची आजी आम्ही मुखारी ते ज्ञान कसं असतं की त्या कशी घेऊ का आणि त्या ओरिजिनल ज्ञान म्हणणार कसं म्हणून आम्ही बोलूया. ओके आता स्क्रीन शेअर करतास. ओके पुरा जण स्क्रीन दिसतस ना कोण अनम्यूट कोण सांगेत हवय दिसता माताजी. ओके थँक्यू. ओके आता चॅप्टर 4 कसं ना ज्ञान योगा ऑफ नॉलेज आता ज्ञान म्हणा कसं ना म्हणून मी एक पळया हानतो आणि ओरिजिनल ज्ञान कसं ना म्हणून हा एक चॅप्टर पळया ह्या चॅप्टरांतू स डिव्हिजन असतं फर्स्ट कसं ना परंपरे एक ज्ञान घेवकदल्लार आम्ही स्कूल कॉलेज अंते एक ज्ञान घेवकदल्लारी कोण की एक प्रोफेसर असतं ना तांगेल कडेन दखूनच आम्ही ज्ञान घेताची लायब्ररीन मस्त बुक्स असताला दलारी आमके एक शिक्षक आणि सर्टिफाईड म्हणून कळकदलारी आम्ही कंचे एक गुरुला आश्रय वत्ताची तशी जाऊन आध्यात्मिक ज्ञान कसं असं की तक्क एक गुरु असं आणि ताजे एक परंपरे म्हणून असं मेळ्ळाल तांगेल कडेन गुरु म्हणून सांगून घेवचा ना आणि कोण हे गुरु म्हणून आम्ही पळया. नेक्स्ट कसं ना डिवाइन नेचर ऑफ द लॉर्ड्स अपियरन्स म्हळ्यारी देव कृष्ण हंगेत्तन तो मनुष्याल रूपार एत्तवय जाल्यार तेगेला एक कर्म आणि एक दिव्य असतं ना देव आणि आमगेल मध्ये डिफरन्स कसा ना म्हणून पळया. नेक्स्ट कसं ना कृष्णची पूरक एक कसं क्रिएटर आणि कसं ना आमगेल कर्म कसं अस की त्या ज्ञान नाश केल्यार व्यर्थ ना एक ज्ञान असो ना आमक नॉलेज असो का ताज मागिरीचे आम्ही एक सम कर्म कसान म्हणून करू जाता ना धलारी पूरा कर्म सम म्हणून सांगची तशी ना प्रत्येक कर्म वाईट दवसम असतात ते कसन एक कर्म म्हणून आम्ही पळया वाईट कर्म कंच्या चांग कर्म कंचे म्हणून पळया. नेक्स्ट अटेनिंग ज्ञाना थ्रू यज्ञ काल आम्ही पळायला यज्ञ म्हणणार कंच्या आणि श्रेष्ठ यज्ञ जप यज्ञ आणि ह्या यज्ञानिमित्त ज्ञान कसे मेळचे म्हणून आम्ही पळया. one second. Okay. Methods, results, glories of attaining ज्ञान म्हळ्यार ह्या एक ज्ञान मेळच्या रिझल्ट कसा आणि त्याचे मेथड्स कंचे टाइप असायचे म्हणून आम्ही पळया ह्या चॅप्टरांतून. ओके हे आमगेले एक भगवद्गीता ना
भगवद्गीता म्हळ्यार आमकां पुरो जणांक गोत आसा भगवद्गीता कशी आसा आणि आम्ही आजी वाजूच कसं असं की इतल्या 18 दिवसाक ते एक भगवद्गीता येता रूप न्हू तशी एक क्वेश्चन तुमकां पुरो जणांक कसं म्हळ्यार आमगेले एक नॉर्मल जावन मार्केटा वताना म्हळ्यार मार्केट म्हळ्यार सब्जी मंडी तसल न्ही नॉर्मल जावन आमगेले जिवनांत आमी दुसऱ्या पुरा कडेन वताना ते एक 100 वर्जनाच्या कसं भगवद्गीता दुसरे टाइपार आसाची पुरा भगवद्गीता एक टाइपार नाची तशें म्हणून जाल्यार खंयची भगवद्गीता करेक्ट तुमगेला तुमगेल ओपिनियन कसा खंयची भगवद्गीता करेक्ट आसतला म्हण तुम्ही कशी खंयचेच वयर बेसिस जावन तुम्ही भगवद्गीता खरेदी करताची हरे कृष्ण. हरे कृष्ण म्हणते भगवद्गीता श्रील प्रभुपादाली यथारूप तीच आम्ही तीच घेता कित्याक कित्यामुळे ती बरोबर ऍक्युरेट म्हणजे ताणे बरोबर ऍक्च्युअली सगळे हे करून येता रूप आशिल्ली तशीच केल्लें आसा. कृष्ण अर्जुन संवाद कशें आसा ते रुपान तांणी बरयल्लें आसा. व्हेरी गुड. आणि तांची रुपारी बरेला म्हणून तुमकां कशी कळला कळ्ळें म्हणजे सगळ्यांचे नॉलेज तांगेले कोण ते आसाचे प्रभू माताजी लोकाले आणि त्यांनी इस्कॉनचे हांची गोट लोकांना हाज निमित्तान आमकां थोडे नॉलेज आयले तेच बरे म्हणून. प्रभुपादान कोणा म्हळ्यार प्रभुपादान बरेल बाई ताण कोणाला ऐकून बरेला हरे कृष्णा चैतन्य महाप्रभूनानी सांगितले होते बरोबर म्हळ्यार तांगेले एक परंपरा थ्रू आयल म्हणून वय परंपरा व्हेरी गुड थँक्यू म्हाका तुमगेलें नांव हांगा दिसना जाल्यार ओके थँक्यू तुमकां आन्सर दिला लायक ओके आता आमी पळया हिस्ट्री ऑफ भगवद्गीता त्या भगवद्गीता आमी खंयची वाचित आसाच की ताची हिस्ट्री कसा ना जस्ट न्हू आता आमी एक क्वेश्चन निमगेल तुम्ही सांगला तुम्ही ह्यांची भगवद्गीता यथारूप घेताची कित्याक म्हळ्यार त्या प्रभुपादान बरयला आनी परंपरे थ्रू आयला म्हणून तशी जावन ह्या परंपरे कितले वर्ष पुढे दाखवून आयला म्हणून आमी पळया श्री भगवान उवाच इमं विवस्वते योगं प्रोक्तावान् अहमव्ययं विवस्वान् मनवे प्राह मनुरिक्ष्वाकवे ब्रवीत हंगा कृष्ण कसं म्हणतास आय इन्स्ट्रक्टेड म्हळ्यार कोण हांगा ह्या भगवद्गीता दिला स्टार्टिंग कृष्णान कोणा दिलेले अर्जुनाकिंत पुढे कृष्णान स्वतः कृष्णान हे कोणा दिलेला विवस्वान आता विवस्वान म्हळ्यार कोण तुमकां तसलो विवस्वान म्हळ्यार कोण मन्नुल पुतवे सूर्य सूर्य हरे कृष्णा सूर्य हरे कृष्ण थँक्यू येस विवस्वान म्हळ्यार सूर्यदेव न्हू तागेल पूत कोण मनु आमकां पुरो जण गोत्त आसतला सूर्याल पूत मनु आशिल्ला तशें जावन कृष्ण स्टार्टिंग कोण आदित्य ज्ञान विवस्वान इमं विवस्वते योगम म्हळ्यार दिवच्या लिंक करच्या कसा ना इमं म्हळ्यार ह्या ज्ञान कसं आस की त्या विवस्वानाक दिला त्या विवस्वानाक कोणा दिला मनवे प्राह म्हळ्यार मनुक दिला मनून कोणा दिला तागेल पूत जावन आशिल्ला इक्ष्वाकू कोण आमकां पुरा जाणां गोत्त आसतले रघुवंश न्हू राम आयला लायक वंश तांतूची पूर्वज जावन आशिल्ले इक्ष्वाकू तो मनुला पूत जावन आशिल्लो तशें जावन हे ज्ञान कसं आस की कृष्णाने सूर्यदेवा दिवन सूर्यदेवान मनुक दिला मनून इक्ष्वाकू दिला नेक्स्ट एवं परंपरा प्राप्तम अति ज्ञान कसं की अशी दिल्ली वय कोणाक कृष्णान एक परंपरे थ्रू दिलेला न्हू परंपरा म्हणताची एक चेन असता न्हू डिसिप्लिन चेन म्हणून सांगतात सक्सेशन न्हू एक मुखारचे संतती म्हणजे आम्ही कसं इंग्लिशान सक्सेशन मुखारचे चेडू मेगेल चेडू मुखार एक राज्य करताचे एक रायाल एक चेडू मुखार तांणी कसं करताचे राज्य करताचे ते एक मुखारची पिळगे कसं असकी ताका सक्सेशन म्हणताचे तशीची ज्ञान कशी असकी तेव्हा एक कसं ना
पिळगे म्हणकी म्हणारी एक गुरु दकुन तगेल शिष्य वत्ता तो केदन गुरु दत्की तगेल शिष्यांक दिता तशी जावन ते एक शिष्य गुरु शिष्य परंपरा कसं की त्या परंपरा म्हणजे हंगा विवर्सून सांगता कृष्ण कसं ते एवं परंपरा प्राप्तम इमं राज ऋषियो विदुहु सकालेन महता योगो नष्ट परंतपा कृष्ण कसं म्हणतात हे ज्ञान कसं की त्या वठारे घेवची नाही मेळाल कडेन तू मिगेल गुरुदा हांव तुगेल शिष्यदा तशी नाही कृष्ण कसं म्हणतात एवं परंपरा प्राप्तम ज्ञान कसं की ते एक डिसिप्लिन चेन म्हळ्यार गुरु शिष्य परंपरा दाखवूनची येवका आणि कसं झालं मध्यंत हा वापस हे भगवद्गीता तू किता सांगतास अर्जुना म्हणून निमगितान कृष्ण म्हणता हे एक भगवद्गीता हा वापस अर्जुनाक वापस मिगेल तोंडा दाखवून येतास कित्याक मिडल अंत मध्यंत कसं झालं त्यांनी ತಂಗೆಲ್ ಓನ್ एक कृष्णान दिलेलं भगवद्गीता कसं की ते इक्ष्वाकू मागिरी कसं जाता त्या ओरिजिनल ज्ञान कसं की यथारूप कसं की त्या नष्ट जाऊन होता नष्ट परंतपा म्हणता ते एक म्हणल्यार कसं करतात जन ತಂಗೆलेची ओन सॅटिस्फॅक्शन खातीर ऍड करता वताची तशी जावन आता कसं जातास कृष्ण वापस येऊन अर्जुनाक ज्ञान दितास तश मोदलारी तुका तुगेल गुरु सम वई की नाही म्हणून तुमका कश कळता एक बॉनिफाईड गुरु म्हणल्यार अर्थ कसा नांगा एक परंपरे दाखवून आयलोची गुरु म्हणून म्हळ्यार एक तुमगेल गुरु तुम्ही कोणा गुरु नमगताच त्यांनी करेक्ट दावनु सम म्हणून तुमका कश कळता कशी आयडेंटिफाय करताच तुम्ही आता एकलो जन येता तुमगे लागी तो म्हणता म्हाका पुरा शास्त्र वेद पुरा गोतास तशें जावन म्हाका गुरु म्हूण लेखून घेयाची म्हूण सांगून तुम्ही कशी ताका गुरु म्हूण लेखताच ऑन वॉट बेसिस आयडेंटिफाय कश करताच येस 5 सेकंड वेट करता 1 2 3 4 5 ओके आता मिगेल एक गुरु आता मिगे लागी एक जन आयला तो म्हणता म्हाका गुरु म्हणून ऍक्सेप्ट करी तू म्हणून सांगून हा मग कशी चेक करता तो सम की नाही म्हणून सांगून हा फर्स्ट तागेला कसं निमगिता तू खंयची परंपरा दाखवून आयला म्हणून आता कृष्णान कसं म्हणला कोणा लागी एक ज्ञान घेवका जाल्यार त्या परंपरे दाखवून येवका म्हणून आम्ही आता कॉलेज वताच ते कॉलेज मेगेल एक चलडस म्हणल्यार गेलाची हांव एक स्कूलाक ऍडमिशन करूं वतास ते स्कूल समज की ना म्हण हांव कशें पळयता ते स्कूल ऑथोरायज्ड म्हण पळयता ऑथोरायज म्हळ्यार कसं ना एक गव्हर्मेंट दवो एक युनिव्हर्सिटी दाखवून ताका कसं ना एक गव्हर्मेंटाची सील असू का न्हू एक कॉलेजांतू प्रिन्सिपला लागी न्हू तो प्रिन्सिपल म्हणून कळका जाल्यार तागेला कसं असू का एम्प्लॉयमेंट म्हळ्यार एक कसं ना एक डॉक्युमेंट असू का न्हू तू बॉनिफाय म्हळ्यार तू करेक्ट म्हणून एक सांगची खातीर ताजे मागीर मात्र हांव त्या चलडाक कसं ना ते एक स्कूलांत ऍडमिशन करता तेंची एक बिल्डिंग मेळ्ळ्या थंय एक तक्काची त्या ओनर हांव टीचर म्हूण लेखून घे तुगेल चलडा मेगेला पेटे म्हण हांव पेटयतवा ना तशीची एक आध्यात्मिक ज्ञान कसं की तंतय आम्ही पळोवका त्या आध्यात्मिक ज्ञान कसं असं ते कोणाला दाखवून येत ना तशें जावन खंयच्या संप्रदाय म्हणून आम्ही ऐकून आसतलेची ते संप्रदाय कितली टायपार आसाची आणि खंयची पुरा म्हण पळय आम्ही आता हांगा कसं बरयला हांगा संप्रदाय विहीनये मंत्रस्ते निष्फला मताः आता कृष्ण हंतू एक पुराणांत हे बरयला पद्म पुराणांत हे बरोवन आसा तांत कसं म्हणतास तू खंयचे मंत्र घ्या बिनी त्या परंपरे दाखवून येयनी जाल्यार तू केल्ला पुरा एक फल कसं की त्या मंत्र दाखवून त्या पुरा कसं जाता निष्फला म्हण कृष्ण हांगा खंयच्या पद्म पुराणांत हे सांगला तांतू कसं म्हणला मुखारी हांगा कलियुगांतू येवची कलियुगांतू एक 4 प्रकाराचे संप्रदाय पळोवचे मेळता म्हणून हांगा सांगता कसं त्या 4 प्रकार श्री संप्रदाय ब्रह्म संप्रदाय फर्स्ट ब्रह्म संप्रदाय कोण खंयची त्या
कृष्णानं ब्रह्माक ज्ञान दिलेला नवा आमक पुरा जन गोतश पुरा एक सृष्टी दाताना नवा एक पद्म दाखवून म्हळ्यार आम्ही सांगताच पद्मनाभ म्हणून कृष्णाक त्या पद्म दाखवून कोण येत बाहेरी एक ब्रह्म येता त्या ब्रह्माक कसं गोतसना त्या टाइमार ज्ञान कोण दिता कृष्ण दिता त्या ज्ञान ब्रह्मान मागिरी नारदाक तेगेल पुत्ताक नारदाक तशीची मुखार वत्ता वत्ता ते ज्ञान कसं की त्या ब्रह्म संप्रदाय म्हणून येता मुखारी अनेक कडेन श्री संप्रदाय हंग कोण लक्ष्मी देवी न्हू केदनाय विष्णू लगी असता तशें जावन तिगे लगी केला ज्ञान आशिल्लें देवाला ते ती दिता ताका श्री संप्रदाय म्हणटाची ताच मागीर कोण येता ईश्वर शिवा न्हू तवय वैष्णवानां यथा शंभो म्हळ्यार वैष्णवान श्रेष्ठ जालेलो ईश्वर तो कसा करता तागेल एक संप्रदाय असता कृष्णान शिवाक म्हळ्यार ईश्वराक रुद्र संप्रदाय म्हणता रुद्राक कसं ज्ञान दिता त्या रुद्र कसं करता मुखारची येवची पिळिगेक तेगेल शिष्यांक तो ज्ञान दिता तशें जावन ते कसं जाता रुद्र संप्रदाय तशें आमकां गोतशें पळय चतुष्कुमार ब्रह्माला कोण संतान आसाच की 4 चतुष्कुमार तांकां वैकुंठ वतना विष्णू कसं करता एक ज्ञान दिता ते पूरा ज्ञान कसं की ते एकच कसं कृष्णालेची ज्ञान जाल्यार दुसऱ्या जनांक दिलेली मिती 4 बॉनिफाईड संप्रदाय हा सोड बाकी कंची पुरा संप्रदाय आसाच की ते कृष्णान दिलेले नाही म्हणून सांगता आता आम्ही काही येताची एक इस्कॉन म्हणजे एक संस्था प्रभुपादान कसं केला की ते काही येता ब्रह्म मध्व गौड्य संप्रदाय हंगा आम्ही मागची स्लाइड ಅಂತ पळयला री ब्रह्म संप्रदायांतू श्रेष्ठ दलाल आचार्य कोण मध्वाचार्य आमक पुरा जन गोतशे पुरा उडुपिंतु मध्वाचार्य अस मुखारिकंच्या श्री संप्रदायांतू रामानुजाचार्य आणि रुद्र संप्रदायान कोण विष्णु स्वामी आणि चतुष्कुमार कुमार संप्रदायान कोण निंबार्काचार्य हंगेल पूरा उल्लेख पद्म पुराणांत असले एक पुराणांत पुरा बोरोन अस तशें जावन एसी भक्ती वेदांत स्वामी प्रभुपाद तो कंची संप्रदाय दाखवून येता आणि तागेल पोझिशन काही अस म्हणून आम्ही पळया ब्रह्म मध्व गौड्य संप्रदाय आमकां गोतशें पुरो ब्रह्म संप्रदाय म्हळ्यार ब्रह्मान दिलेला त्या ब्रह्मान मुखारी नारद व्यास तशी जाता वताना तंतु प्रॉमिनेंट ग्रेट आचार्य कोण आयला आमगेल मध्वाचार्य ताज मागीर मध्वाचार्य अशी मुखारी वता असताना म्हळ्यार तागेल एक संप्रदाय मुखार वता असताना कोण येता चैतन्य महाप्रभू येता ते गौड्य दत्ताच तांणी बेंगॉल सायडांत आशिल्ले मिती ते ब्रह्म मध्व गौड्य संप्रदाय आणि तंतु कोण येता आमगेल येता फाउंडर आचार्य कोण इस्कॉनाचे भक्ती वेदांत स्वामी प्रभुपाद तशी जावन आम्ही कसं कन्सिडर करेत ते आमगेला एक भगवद्गीता आम्ही कसं वाचित असाच की ते करेक्ट सोर्स दाखवून आयला म्हणून सांगून तुमका ऑडिओ येतच की नगत ना म्हाका तर ऐकत वय एक व्हिडिओ असतो सानची 3 मिनिट 4 मिनिटाच्या के ऑडिओ ऐकत असवा माताजी ना माताजी आता ओके त्याची कनेक्शन ह्या तसं हा मागीर तुमका अंतु ग्रुपांत पेटेत हा व्हिडिओ ओके ग्रुपांत हांव पेटेत तुमगेल पुरसा तर टायमार तुम्ही पळोवयता ओके आता तंतु कसं दिला त्या व्हिडिओ अंतू आमगेल संप्रदायाच ಬಗ್ಗೆ दिला आचार्याला एक नाव पुरा दिला तंतु तसे आम्ही आता पळयला ज्ञान कशी घेवका परंपरे दाखवून तशी जावन ह्या ज्ञान परंपरे दाखवून मेळत वय त्याला ज्ञान घेवका जाल्यार आमगेला कसं असू का आमगेला खंयची क्वालिफिकेशन आमगेला कसं अर्हते असू का म्हणून कसं अर्हते असतला तुम्ही सांगाच्यात म्हाका हांव सांगची पुढे तुम्ही म्हाका सांगाचे हांव आतां भगवद्गीता घेवका जाल्यार री भगवद्गीतेक अडॉप्ट म्हळ्यार म्हाका कळका जाल्यार री म्हगेला कसा पुरा असू का म्हगेला एक खंयची क्वालिटी असू का अर्हते कसान
Yes. 1, 2, 3, 4, 5. Okay. आमगेला yes कोणाक आन्सर सांगोस्वा. ओके पळया आता आमी. स एवयं मया तेभ्यः योगा प्रोक्ता पुरातनः भक्तोऽसि मे सखा चेति रहस्यं हि एतत् उत्तमम्. आता कृष्ण कसं म्हणतास अर्जुनाला की हे ज्ञान परंपरादकून येऊ का होय दलारी ह्या ज्ञान ऍक्च्युअल दावन अर्थ करून घेऊ का दलारी परंपरादकून आईल मागीर समय तुका अर्थ करून घेऊ का दलारी तुगेला कसा असू का तू कंचे हे दावन असू का अर्जुनाला कसा क्वालिफिकेशन आशिल्ला हे भगवद्गीता घेऊ का जाल्यार कृष्णान अर्जुनाक मात्र कितें सांगिल्लें तागेला कसा क्वालिफिकेशन आशिल्ला दॅट इज फर्स्ट कसा ना भक्तो म्हळ्यार कसा ना तो भक्त दावन असू का देवाला. आता भक्त म्हणा कसा ना भक्त म्हणा कसा ना देवान सांगेल श्रद्धा पूर्व दावन ऐकू का ऐकूच कशी दुसऱ्याने एक ते ज्ञान दितान वाजून ना एक तुमगेला भगवद्गीता पुस्तक आस त्या वाजियाची कित्याक हांव सांगलें त्या परंपरा दाखून आयल्या निमित्त तांतू बरेला लेख एक शब्द समेत आचार्याला म्हळ्यार त्या आचार्य कशी गुरुला असताना गुरुक कोण शिक्षण दिला तर अशीच आम्ही मागशी चमकता गेल्यार प्रभुपादा दाखून तागेल गुरु दाखून अशीच आम्ही मागशी स्टेप घालत असतात कोण मेळता लास्ट कृष्ण ना ते कृष्णान सांगिला आम्ही ऐकू का ना तशें जावन खाली ऐकूच मात्र नाही तर कसं सांगतस की ते आम्ही करून दाखवू का कृष्णाक ना तो कसं डिमांड करतस की काली म्हणलं कसा म्हणलं काली तुम्ही जप यज्ञोस्मी म्हणून कृष्ण सांगता यज्ञानाम जप यज्ञोस्मी हांव जप यज्ञान तो म्हणून ताजे मागीर कसं सांगते कसा तुम्ही तुमका फल मेळता की त्या म्हाका दियाची खाली आम्ही ऐकून इतू बशीने आम्ही ऍक्च्युअल जावन आम्ही कसं एक फूड प्रिपेअर करताची घरान शीत करताची ते शीत कसं आस की तोडेची एक सान बौलान तू देवाक तुळसी घालून अर्पण कराची तेदन कसं जाता ते आम्ही ऍक्च्युअल जावन करता असाची तेदन कसं आम्ही ऍक्च्युअल जावन कृष्णान सांगितलं आम्ही ऐकत असाची तशी जावन फर्स्ट कसं असू का तुका श्रद्धे असू का श्रद्धे असल्यार मात्र देवान सांगेल तुका ऐकूचे जाता. आता कोणे एक म्हाका देवाल वयर नंबिके ना म्हळ्यार ताका भगवद्गीता शिकोवन कसं प्रयोजन ना श्रद्धे असू का. नेक्स्ट कसा म्हणता नेक्स्ट क्वालिफिकेशन कसं आशिल्लं अर्जुना लागी तो सखा म्हळ्यार फ्रेंड आता फ्रेंड म्हळ्यार कसं ना खंयचे टायपाच्या देवाल वयर कसं ना ईर्ष्या आसनाची ना देवाल धास्य भावार असो का म्हळ्यार तागेल सेवे करता असो का तशें जावन अर्जुनाल दोन्ही क्वालिफिकेशन आशिल्लो तो भक्त आशिल्लो देवालो आनी कसा ना तो तागेल देवाल केदने सेवक म्हूण लेखत आशिल्लो तशें जावन ताका कसं मेळटा हे रहस्यम कृष्ण कसं म्हणतास हे कॉन्फिडेन्शियल हे ओपन जावन सांगची असल भगवद्गीता नाही हे कसं ना हांवें विवर्सितस की ते मस्त कॉन्फिडेन्शियल मस्त एक कौरव रबलेस कितली सांगितलं की ऐकूच्या रेडी नाची हांव खाली तुगेला सांगतस कित्याक तू ऐकूच्या रेडी असता. तशीच आम्ही ह्या कोर्सा कोण आयलेच की आम्ही देवाला कसं एक इंडिकेशन दितस देवाक हांव तुका ऐकूच्या रेडी असा तू कसं ना ज्ञान दी म्हणून आम्ही समेत देवा लागी मागू का जाल्यार आता अर्जुनाक डाऊट येता कसा डाऊट येता अर्जुन उवाच अपारं भवतो जन्म परं जन्म विवस्वतः कथम् एतद् विजानीयं त्वम् आदौ प्रोक्तवान् इति. आता अर्जुन कसं म्हणतास अर्जुन निमगे तसं विवस्वानाक तू ज्ञान दिलं ना विवस्वानाक तू ज्ञान दिलं म्हणून तू सांगतास कोण म्हणतास आता अर्जुन कृष्ण म्हणतास जाल्यार विवस्वान म्हळ्यार कोण सूर्य इतल्या वर्ष पुढे जावन आशिल्लो तुगेला आनी मिगेलेच अर्जुनाला आनी कृष्णाला एज आमी महाभारतांत पळयल्यार ऑलमोस्ट सेम एज 1 वर्ष 2 वर्ष वयर सकयल जावन आसलो जाल्यार ऑलमोस्ट सेम एज तांगेले दोग जाणाले तशें जावन तांणी फ्रेंडा मंकी आशिल्लेच तशें जावन आतां अर्जुन निमगे तस कृष्णा लागी
सूर्य कोण अस ई सीनियर बाय बर्थ टू यू कृष्णाक म्हणतास तुगेले की होड सूर्यदेव म्हणा विवस्वान हाउ एम आय टू अंडरस्टँड दॅट in the beginning you instructed this science तू हे ज्ञान विवस्वान दिल म्हणून हाव कशी नमगुच कृष्णा म्हणून सांगत तशी जाणं आता आम्ही कॅल्क्युलेट करूया भगवद्गीता विवस्वानाक कितली वर्ष पुढे सांगून असताला तुमको गोतस्व कितली वर्ष पुढे एक विवस्वाना सांगून असताला महाभारतांत आमकां गोतशे पुरो 5000 वर्ष पुढे म्हणून जाल्यार विवस्वानाक म्हळ्यार सूर्याक सांगेल ते एज कितली वर्ष पुढे असताल ते इयर्स कितली वर्ष पुढे असताल म्हणून पळया आता हंगा आम्ही एक कॅल्क्युलेशन पळया असं कॅल्क्युलेशन हे कलियुग कितली वर्ष 4,32,000 म्हणजे 4,32,000 इयर्स कसन कलियुग तांतु खाली कितली जाल्ला आमगेला तर 5,000 वर्ष मात्र जाल्ला कलियुगाच्या आणि कितली की लाख वर्ष असत आता तावळी प्रलय जात म्हणून आमकां मांकड करची शिवाय दुसरे काम ना जनांक तशें जावन आमी हांगा शास्त्र प्रकार गेला रे आणि के लाख वर्ष असत तशें जावन 5,000 वर्ष लागून 10,000 वर्ष कसं अस की ते मस्त बेनिफिशियल कित्याक हांगा स्वतः कृष्ण 5,000 वर्ष आईल पुढे तशें जावन आमकां हे 10,000 वर्ष कसं अस की कलियुगाच्या ते कसन गोल्डन एज कित्याक ह्या टाइमार मात्र आमकां नाम जप करून मागशे वचपाक एक चान्स अशें 10,000 वर्ष मागीर तुमकां चान्स मेळना कितली केलता की तुमकां मागशे वचपाक ट्राय केलता की तुमकां मस्त कष्ट भोगून देवाला वापस वचूका तशें जावन आतां आमी कसं म्हणटा तुमकां जप करायचे आनी देवा लागीं मागशे वचचे बेस्ट टाइम 10,000 वर्ष कलियुगा स्टार्टिंग 10,000 वर्ष ऑलरेडी 5,000 वर्ष जाला आमगेला आतां आनी 5,000 वर्ष मात्र उरला मागशी वचूका जाल्यार बाकी जाल्यार कितले वर्ष लाख वर्ष आसाच द्वापर युग इंटू 2 कराच 4,32,000 इंटू 2 8,64,000 ताच्या 4,32,000 इंटू 3 इंटू 4 केला रे म्हळ्यार कसन एक कलियुगाचे वर्षस की ताच्या इंटू 2 इंटू 3 इंटू 4 केला रे इंटू 4 केला कितले येता सतयुग येता 1 करोड कितले की लागी 1 करोडा लागी वर्ष एक सतयुगांत येता तशी हे एक पुरा 4 युग आमकां गोतशे पुरा ते 4 युग मेळणू एक दिव्य युग म्हणटा ते ಒಟ್ಟು मेळून कितले वर्ष ता 4 करोड 32 lakhs कितले की एक वर्ष जाता त्या एक 4 करोड कसं असं की ते एक दिव्य युग मन्वंतराचे एक पार्ट तशी कितली दिव्य युग असाचे एक मन्वंतरांतू 71 ते 71 दिव्य युग मेळणू एक कल्प जाता एक कल्प म्हळ्यार कसा ना ब्रह्माल एक दिवस तशें जावन ब्रह्माल वर्ष कितला 36,000 म्हळ्यार 36 कल्प कसा ना असो का ब्रह्माल एक जीवनांत तशें जावन आमगेले एक एज पळयला रे ब्रह्माल एज मस्त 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 सान एज तशें जावन आतां सूर्य कहीं पडता मन्वंतर म्हळ्यार एक मनु एक मनुक कितल्या आमगेले एक दिव्य युगाचे वर्ष तशें जावन आतां ब्रह्म खंय आस ब्रह्म टॉप मोस्ट सेक्शन हांगा वयरी तागेले एक वर्ष मस्त होड आस क्रिएशन आनी डिस्ट्रक्शन आतां आमी पळया ब्रह्मा आतां ह्या कॅल्क्युलेशन वयर बेजीस जावन ब्रह्माला ऑलरेडी 50 वर्ष हे मॅथ्स तुमकां अर्थ जायना वाडना हे पुरो बाय हार्ट करता म्हणून हांव जस्ट एक कसन तुमकां ह्या संदर्भ सांगता भगवद्गीता कसं की कितले वर्ष पुढे सूर्याक सांगिल्ला म्हणून तशी ब्रह्माला ऑलरेडी कितले वर्ष जावन आसता ह्या कॅल्क्युलेशन वर डिपेंड जावन आसल्यार आमी 50 वर्ष ऑलरेडी जाला ब्रह्माला आणि स मन्वंतर ऑलरेडी जाला आमगेल खंयची मनु स्वयंभुव मनु सत्ताच्या ओके ते उडगास दवराची काही एक निमगेल्यार कोणे आमगेल मनु सत्ताचे स्वयंभुव मनु नेक्स्ट कसं ना असल 27 सायकल 4 युग कसं म्हणले की दिव्य युग 27 सायकल ऑलरेडी मुग्धाला 28 सायकल आमगेला आणि सत्य त्रेता द्वापर ऑलरेडी जाला कलियुगाच्या टाइम आणि कलियुगांत कितली वर्ष जाला 5,117 आता काय 118-19 जावन आसताले ऑलरेडी एक वर्ष मुखार वचून आसताले पीपीटी ओल्ड तशें जावन ऑलरेडी टाइम जाल्ला हाज्या
नेक्स्ट लाईफ ऑफ ब्रह्मा. ब्रह्मा लाईफ कितला 155.522 ट्रिलियन करोडाकिंत चड इयर्स तेगेल्दल्ला ऑलरेडी. तशें accepting that before the birth of Manu Gita was spoken. तशें म्हणल्यारी भगवद्गीता कसा स मनून येवचीकिंत पुढे मनूक कितले वर्ष जावन आसतलात 120 मिलियन्स म्हळ्यार 1 करोड 12 करोड वर्ष जावन आसतल मनूक. त्या 12 करोड वर्षकिंत पुढे कृष्णान कोणाक सांगिल हे ज्ञान विवस्वानाक सांगिला. एक दिवस कितले म्हण हांगा आमी कॅल्क्युलेट केल्यारी ब्रह्माला 1 सेकंड कितला आमगेला 1 लाख वर्ष. तशें म्हणल्यारी आता आमी पळया भगवद्गीताचे एक पर्पटांत दिला कसा हे एक विषय हांगा दिला एक त्रेता युग दाखोवन. In the beginning of the millennium known as Treta Yuga, this science of relationship with the Supreme was delivered Vivaswana to Manu. त्रेता युगांतू विवस्वानान कोणाक दिला मनूक दिला. मनून कोणा दिले हे एक त्रेता युगांतूच मुखार कोणा दिला इक्ष्वाकू दिला. आमकां गोतशे पुरो त्या इक्ष्वाकू राज एक महाराज खंयच्या वंशांत आशिल्लो रघुवंश सूर्य वंश जावन रघुवंशांत आशिल्लो. तांच रघुवंशांत कोण जन्म आयिल्लो कृष्णूची कोणाल रुपारी रामाल रूपार जन्म आयिल्लो अवतारांत. त्या इक्ष्वाकू महाराजाक ज्ञान कोणास मनून दिला म्हणून हंगा आमकां गोतशे पुरो कृष्ण म्हणता हंगा. तशें जावन हे गीता कितले वर्ष पुढे हे म्हळ्यार ह्या भूमींत आयला कितले वर्ष पुढे 2 मिलियन्स म्हळ्यार एक 2 मिलियन्स म्हळ्यार हांगा करोडांत आमी कॅल्क्युलेट केल्यार एक 20 करोड जाव तशी 1 करोडा वयर वता आमगेला हे गीता कसं त्या हे भूमींत येवच्या टाइम इतले वर्ष पुढे एक गीता भूमींत आयला म्हळ्यार सूर्यदेवा दिला कृष्णान. तशें जावन कृष्ण कसं म्हणता हांगा अर्जुनाल त्या क्वेश्चनाक तो म्हणता हांव कशी नमगुचा म्हणून. ताका कृष्ण कसं म्हणता हांव आनी तू म्हळ्यार कृष्ण आनी अर्जुन खाली कृष्ण आनी अर्जुन म्हणलें नाका सांगा आमी पुरा जन कसा हांगा मस्त एक जन्म मेनी बर्ड्स म्हळ्यार सुमार जन्म आमगेल कसा जाला आमी पास जाल्याची. आम्ही समेत त्या टाइमार 2 करोड वर्ष पुढे आम्ही समेत जन्म येऊन आसतल्याचे मनुष्य रुपार कृष्णाची खंयचे दुसरे रुपारी आम्ही केदार लागून हे भूमींत आसाच म्हणून आमकां सांगू कळना. तशें जावन कृष्ण म्हणता हे एक तुगेल जन्म कसास की तू मस्त जन्म घेतला जाल्यार डिफरन्स कसा हांगा कृष्णाक आनी अर्जुनाक डिफरन्स कसा ना म्हाका आनी कृष्णाक डिफरन्स कसा नागा. कृष्ण त्या पुरा जन्म कसास उडगास दवरता. आम्ही कसं करताची प्रत्येक जन्मांत आमकां उडगास वरना आम्ही सान चड जावन जन्माक आयल कूडले कसं जाता आमगेल मागशे पुरा जन्माचे कर्म आमी विसोन सोडताची आनी आमगेल नवे जीवन हांगा सूर जाता. तशें जावन आतां कृष्ण तागेलेच एक विवर्सिता तागेले एक ज्ञानाचे ಬಗ್ಗೆ विवर्सिता जे आमी ज्ञान ज्ञान कसं असं हांगा कृष्ण तागेले एक ज्ञान विवर्सित कसं ना म्हण पळया आमी. हाऊ डज कृष्ण अपियर. कृष्ण कशी एक हे भौतिक जगतांत येता एक सान शिष्य सान चेडू हे भौतिक जगतांत कशी जन्म येता रडताची आमकां पुरा गोतास नगडेची रडत येत एक नर्साल हातांत आसता आवसोल हातांत आसता रगतांत ह्या जावन आसता आमकां पुरो जन गोतशे पुरो मागीर नाणोका जाता क्लीन करका जाता चेडूक त्या टायपारी हांगाच्या चेडू जन्म येताची जाल्यार कृष्ण तशें जन्म येतवा. कृष्ण तशें जन्म येयलावा केदारनी जावं कृष्णाल खंयचे अवतार तशें जन्म येयलावा नगडेची कसने नाश रडताची जन्म येयला तुमकां खंय एक उडगास आसवा राम तशें येयला कृष्ण तशें येयला. Yes or no? कृष्ण आमगेल मंकी जन्म घेतवा. हरे कृष्णा म्हगेल वॉइस येतास न्हू.
हरे कृष्ण माताजी येता वाईस. ओके. त्याच्यामुळे जाल्यार कृष्ण आणि मेगेल एक डिफरन्स सांग पळय आमी. मेगेल जन्म अशी जाल्यार कृष्णाल जन्म कशी आसतला तो कशी हे भौतिक जगतांत प्रकट जाता कृष्ण ताका आमी जन्म म्हणच प्रकट म्हणटाच पर जन्माष्टमी येवच्यास कृष्णाला त्या टायमार हंगा होड महोत्सव जाता तशें जावन आमगेले एक बर्थडे कसो आस थोडे जण येतात दवो आमगेल फ्रेंड्स रिलेटिव्स मात्र जाल्यार कृष्णाला जन्म टायमार कोण पुरायलेला भागवतामांत विवरण येता कृष्णाल जन्म टायमार देवकील गर्भांत असताना कृष्णान त्या टायमार तिगेल गर्भा वैरी सुमार देवी देवता येवन स्तुती केला वेदिक स्तोत्र वेदांत शिल्पर श्लोक देवाक ऐक पडला आणि कसं ಈ ದೇವಕಿಲ್ ವೈರಿ ವಸುದೇವಲ್ ವೈರಿ कसं जाता फुल्लाच्या कसं अभिषेक जाता त्या तसल एक जन्म देव घेवच्या आमगेल जन्म तशी जावच्या साध्य ना तशी जावन आता कृष्ण कसं म्हणतस हंगा अजोपी सन अव्ययात्मा आता अजोपी अजो अजा म्हळ्या कसं जन्म ना नत्तिलो कोणाक एक जन्म ना म्हळ्यार एक कोणे बर्थ घ्या ना म्हण असल्यार ताका अजा म्हण सांगतात ताका कृष्ण कसं म्हणता हांव ऑल्दो आय एम अनबॉर्न म्हळ्यार म्हाका जन्म घेवका म्हण ना हांव कोणाले जन्म घेतिला म्हण कृष्ण सांगता हांव केदने जन्म घेतिल ना हांव अजा आणि अमर म्हाका कोणाले जन्म दाखवून दालतकी भूतानाम ईश्वरोपि सन प्रकृतीम स्वाम अधिष्ठाय संभवामी आत्ममायया आता कृष्ण कसं म्हणतस मेगेल एक देह मेगेल एक शरीर मेगेल आकार कसा असं की त्या कशास ट्रान्सडेंटल माया म्हळ्यार अर्थ कसा नंगा आमगेल मंकी मनशाल मंकी नाही तागेल एक आकार आणि तागेल बर्थ कशास तागेल बर्थ दैवी म्हळ्यार मस्त विंगड रीती जाता आणि तागेल कृष्णाल आत्मा आणि कृष्णाल शरीरांत कसं नाही डिफरन्स आमगेल आत्मा आणि आमगेल शरीरांत मस्त डिफरन्स आसा आमगेल शरीर कसं जाता मरता आत्म मरना कृष्णाल शरीर आणि आत्म कसं ना ते एकच कसा त्या सच्चिदानंद फॉर्म तशी मुकारी when does कृष्णा appear कृष्णा केदन appear जाता आमका आमका पुरा जगात गोत्तशो यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम् फेमस श्लोक प्रत्येक पटी आम्ही ऐकून असताल फेमस सिरियल आणतो आम्ही ऐकून असताल महाभारताचे एक डीडी नॅशनल आणतात तशीला हे एक श्लोक केदनाय आमगेल कन्ना ऐकपडचे श्लोक जाल्यार हंगा अर्थ कसा हज्जा कृष्ण म्हणता यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति हंगा एक धर्मांतू ग्लानी म्हळ्यार अर्थ कसं नाही धर्माचे नष्ट जावचे टायमारी धर्माक म्हळ्यार एक देवाल कार्य अंतू वसुदेव देवकी दवो एक मथुरांत आशिल जन ब्राह्मण तांणी पुरा कोणा खातीर काम करता आशिल्ले कृष्णाल खातीर काम करता आशिल्ले म्हळ्यार एक ब्राह्मणांक केदन म्हळ्यार तांकां केदन प्रॉब्लेम येता की कोणाल निमित्ती अधर्मी जनाल निमित्ती आता कंसालेचे एग्जाम्पल घेच कंसान कितले एक बाद दिला देवकी आणि वसुदेवाक देवकी आणि वसुदेव कोण आशिल्लेची कृष्णाला कसं ना एक सेवक तांणी आवसपापसूल रूपारी कसं करता आशिल्ले कृष्णाल सेवे करता आशिल्ले तांगेल एक सेवेक आड आयलोलो तशें जावन हंगा धर्मस्य साक्षात भगवत प्रणीता म्हळ्यार धर्म कसं नाही साक्षात देवाल कार्य तशें जावन केदन आमी देवाल कार्य आणतो मुखार वताची कोण आमकां आड घालताच की तेदन कृष्ण थंय प्रकट जाता तशें जावन कृष्ण कसं म्हणता यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति म्हळ्यार ग्लानी केदन धर्मा वैरी ह्यान जाता की तेदन अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम् तेदन हांव कसं जाता प्रकट जाता म्हणून कृष्ण सांगता आता तुम्ही कोणे म्हाका 10 आता तो सांगता हांव प्रकट जाता हांव अवतार घेता म्हणून 10 अवतार सांगाच म्हाका कृष्णाला
कोणे सांगच्या साध्यस्व ಗೊತ್ತಶ ಪೂರ ಜನ ಗೊತ್ತಸ್ತಲೆ ಭಾರತ ಅಂತ ಶಿಲ್ಮಗಿರಿ. ಎಸ್ ಅವತಾರ ಕಂಚ ಕೃಷ್ಣ ದಶಾವತಾರ ಕೂರ್ಮಾವತಾರ मत्स्य अवतार हा ಮತ್ಸ್ಯಾವತಾರ ಮತ್ಸ್ಯ ಕೂರ್ಮ. परशुराम ಪರಶುರಾಮ ಹ್ಮ್ ಬುದ್ಧ ಹ್ಮ್ ನರಸಿಂಹ ಅವತಾರ बली ರಾಮ ಕೃಷ್ಣ ನರಸಿಂಹ ಅವತಾರ ನರಸಿಂಹ ಮಾಗಿರಿ ಕಲ್ಕಿ ಹಾ ಮಿಡಲ್ ಅಂತೆಲ್ಲ ಸೋಣ್ಗೆಲ್ಲ ಕಂಚಿತ್ಪುರ ವಾಮನ वामन ಹನಿ ಕಂಚ ಮತ್ಸ್ಯ ಕೂರ್ಮ कल्की ಬುದ್ಧ ಅವತಾರ ಬುದ್ಧ ವರಾಹ ಬುದ್ಧ ವರ ವಾಮನ ನರಸಿಂಹ ವಾಮನ कल्की बली बलि कसे का बली नाही हा ओके येस आता मी वामन. पळया निगेल एक चार्ट असं तुम्ही कंचीपुरा सांगला म्हणून पळून घ्यायचे सांगा ओके तुम्ही कंची सांगला फर्स्ट म्हणल्या मत्स्य हंग सकल लास्ट अंतु मागीर कंचे कूर्म वराह नरसिंह वामन परशुराम राम कृष्ण बलराम दोन्ही ಒಟ್ಟು ಎತ್ತಾಚಿ ಬುದ್ಧ ಎತ್ತ ಕಲ್ಕಿ ಎತ್ತ ವಿಠೋಬಾ ಬುದ್ಧ ಕಲ್ಕಿ ವಿಠೋಬಾ विठोबा कसे येतात विठोबा कृष्ण कृष्ण येस आता आम्ही पळया ना आता हा पुरा अवतार कृष्ण घेता की धर्माचे ग्लानी दत्त की प्रधान विष्णु असल पुरे एक अवतार घेत ना आता की अवतार आमक पुरा जन गोतस कलियुग ಅಂತ ಇಲ್ಲಲ್ಲ मग कल्की सोण दुसरी कंचा अवतार ऑलरेडी कृष्णान घेतलावा कलियुगांतो कलियुगांतो ऑलरेडी कृष्णान कलियुगांतो हरे कृष्णा चैतन्य प्रभु चैतन्य महाप्रभु चैतन्य महाप्रभु तगेल मोस्ट चैतन्य महाप्रभुन कसं केलं हंगे ಅವನು कशी धर्मा ವಂಚಲ हरे कृष्णा घर घरा सांगून कीर्तन संकीर्तन व्हेरी गुड लक्ष्मणला तुम ಗೊತ್ತಸ್ ಚೈತನ್ಯ ಮಹಾಪ್ರಭು ಮಳ ಕೋಣ म्हणून ಅದನ್ನ ಗೊತ್ತಂದತಿಲ್ ಜನಾಂಕ ಚೈತನ್ಯ ಮಹಾಪ್ರಭು ಮಳ ಕೋಣ कृष्ण कृष्ण तोलेक्ता कलियुगांतू शस्त्र इटली वर्ष ते म्हळ्यार इतले जन्म अंत इतले एक सन अवतारांतू शस्त्र पुरा उट करायला आणि ह्या कलियुगांतू मुखारी म्हळ्यार लास्ट कल्की अवतार येताना तो भगवद्गीता तसल बोधन दिना कोणाकय कल्की अवतार अंत येऊच आणि कसन गोडान बशानी मारून घालचे जना तितलेच कल्की कसाने चढ उले नाही दलारी ताजे की पुढे एक जनांक चान्स दिव्या वापस येऊचाक कोण मिगेल बघतसच की तांका वापस येऊचाक हाव एक अवकाश दित म्हणता आणि कृष्णान भगवद्गीतांतो तो कसं म्हणता अशी पुरा भक्त दावे येत म्हणून कृष्ण सांगता जाल्यार कलियुगाचे जनांक खाली सांगला रे कळना तांकां सन दाखोवन दिवका ना एक सन चेडू असला री खाली बुद्धिवाद सांगून कळच्याक साध्य ना हावस बापून कसं ना त्या कोर दाखोवन ताज मागिरी त्या चेडाक कळता तशीची कृष्ण कसं लेखता हाव द्वापर युगांतू कृष्णाला अवतारांत येऊन हांव कसं केलं कृष्ण म्हळ्यार हांव येऊन कसं केलं हांगा हांव भगवद्गीता सांगले वय जाल्यार ह्या भगवद्गीतांत बरयलाल पुरा मगेल एक संतान जावन आशिल्ले एक जीव कशी त्या मुखार व्हरताची म्हण सांगून तोच कलियुगांतू भक्त रुपार येवन आमकां पुरा जना कशी भक्ती करता ना
कलियुगांतू नाम आधार कलियुग नाम आधार मला अर्थ कसा ना कलियुगांतू खाली नाव घेतल्यार मात्र कोणाला नाव कृष्णाला नाव घेतल्यार मात्र कसा ना खाली ह्या मुक्ती मेळच्या म्हळ्यार वापस आम्ही कृष्णाला घेवच्या साध्य स न्हू मुक्तीदाता मुकुंद खाली कृष्ण मात्र आमका मागशी वरच्या साध्य स आणि कोणाला दाखवून साध्य ना तश्मंदला री कलियुगांत होडोड याग यज्ञ करचाक साध्य ना तश्मंदला कंची याग यज्ञ करचाक साध्य नतील टाइम आरी खाली देवाले नाव कळल्यार पुरो तुम्ही मागशी वरताची म्हणून सांगून दिलेलं कोण चैतन्य महाप्रभू कोण हो कृष्ण स्वतः भक्त रूपार येऊन आमक पुरा शिकोन दिवची कथिरी तो स्वतः भक्त रूपार येऊन आमक शिकोन दिला तशें जावन कलियुगा टाइमार समेत कृष्ण कसं करता तागेले एक कसा ना एक रूपारी तागेले स्वतः एक रूपार येता आणि थंय समेत जन्म घेता तागेले जन्म ताण केलेले कर्म कसं आसाच की म्हणा काम ते अत्यंत कसं आम्ही कोणे करच्या साधना तसल पुरा कर्म चैतन्य महाप्रभू समेत केला आणि येवची लेवल जावन आम्ही तुमका तागेले एक हिस्ट्री आणि तागे लाईफ स्टोरी कसं किती आणि येवच्या लेवल जावन आम्ही शिकवून दिताच तुमका and at the next why does Krishna appear at कृष्ण आईल वय त्याला रे कृष्ण किती ह्या एक अशीच येता कृष्णान किती येऊ का ह्या भौतिक जगतांतू परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे आता कृष्ण कसं म्हणतास परित्राणाय साधूनां मला साधूक हाव कसं करता रक्षण करता आता साधू मला कोण येस साधू मला कोण ऋषीवे नाही आमगे लाईक स्वभावान साधू म्हणून सांगताच ना साधू स्वभाव केला मग साधू आशिलो सात्विक भोजन करतलो देवाल भक्ती करतलो देवाल भक्त लोक म्हळ्यार धर्माक ह्या करून तशी म्हळ्यार धर्माच्या केला रूल्स आणि रेग्युलेशन्स आसाच ना त्या फॉलो करताला म्हळ्यार धर्माचे एक प्रिन्सिपल्स कसं आसाच की त्या फॉलो करताला आणि भक्त तुम्ही सांगला मग की भक्त लोकांक ना भक्त आणि भगवान कसा ना एक अघाड कसा ना एक रिलेशन अस केदान एक चलडाक दुखी जाताना आऊस बापूस चलडा लागी येवचे सहज ना आपण हाडका म्हणा तशीची भक्तांक जगतांत केदन भक्तांक तांगेल प्रॉब्लेम येते की तेदन देवान येवच्या त्या खंडित अत देव कशी येवचे साध्य असत अत मग दुखी जाल कुडले देवान धावून येवका जाल्यार कशी धावून येवच्या ना आमका देव दिशाक साध्य ना देव आमगेल मुखार असता की आमगेल दोळे कसं ना देवाक पळच तसल दोळे नाही ना त्या भक्ती आमगेला आनीक ना तशी जावन आम्ही कसं म्हणताची नाम जप केल्यार तुमका त्या भक्ती कसं असं की त्या कसं जाता मस्त दृढ जाता तशीची पेशन्स असो का खाली आज नाम जप केल कुडले म्हाका देव दिसत म्हणून तशी आम्ही लेक्चनच ताका कसं ना आमगे लगी चिके पेशन्स असो का ना तशें जावन आता कृष्ण कसं म्हणता एक साधू कसं एक मनशाक रक्षण करचे येता आणि विनाशाचे दुष्कृताम म्हळ्यार कसं ना धर्माक नमगा ना जातील खाली नमगूच नाही ताक फॉलो करना जातील ना धर्मांत कसं बरेला मांस खाऊ नकाची सौर पिऊ नकाची जाल्यार हंगा जन सो कॉल्ड रिलीजन आम्ही कसं म्हणता की दॅट इज नॉट रिलीजन आता खाली हिंदू धर्म मुस्लिम धर्म ख्रिश्चन धर्म त्या धर्म नाही आता हंग कृष्ण धर्म कसं म्हणतास एक सनातन धर्मांत कसं रूल्स आणि रेग्युलेशन बरेला की आणि तो सनातन धर्म कोणा खातीर बरयला
सनातन म्हणा कसं ना केदे नाही आशिला तशें म्हणल्यार ह्या देहाक बरेला त्या धर्म नाही त्या धर्म कसं असतं सनातन जावन आशिला आमगेलो आत्मा त्या आत्मा खातीर आत्माक कशी ह्या जिवनांत लायक जावच्या वायट जावच्या ताजे एक रूल्स आणि रेग्युलेशन बरेला ते फॉलो करचे त्या टायपारी आणि देवान सांगितलं ऐकूच्या त्या धर्म त्या धर्म आम्ही पालन करका कोण हे धर्म पालन करण्याची देवा पालन करतशील जनांक बाद दिताच की तांक हाव मरचक येता म्हणून आणि हे खाली एक टायपार नाही युगे युगे प्रति युगांत तशी जाल्यार प्रति युगांत हांव येवचे तयार आस म्हण कृष्ण आणि व्हॉट इज द बेनिफिट इतले आम्ही ऐकतच न्हू भगवद्गीता ऐकलेच 4 दिवस झाले आयचे 4 दिवस ना आज आत्ताच आम्ही कसं ऐकले कृष्णाला इतली पुरा विषय ऐकले केदान येता कसं नाही येता पूरा ऐकलेच आम्ही हज्जी कसं ना बेनिफिट कसं ना हज्जा इतली पुरा ऐकून मग मेळच्या कसं नस आम्ही केदना ऐकताच आम्ही पुरा कसं ना चढ जाणू आम्ही पूरा जन बिझनेस माइंडेड म्हळ्यार म्हाका कसं ना बेनिफिट असल्यार मात्र हांव कसं ना करची ते काम केला जन असताच तशी जावनात कृष्ण सांगता हा पूरा मेगेल विषय ऐकल्यार बेनिफिट कसं तुमका म्हणून कृष्ण सांगता तुम्ही सांगितलं बेनिफिट कसं म्हणून कृष्णाला बघ ऐकायला कसं मिळत म्हाका कृष्ण धामाक वच्चे आहेत आमका येस आणि कृष्णा बरोबर आमकां अटॅचमेंट उरता कितें असल्यार आमकां भंय उरना आमगेले बरोबर कृष्ण आसा अशें म्हण आमकां भावन येता आनी आमी आमकां डेअरिंग येता आमकां त्रास कसलो दिसना येस थँक्यू माताजी येस पळया कृष्ण कसं म्हणतास का म्हणता जन्म कर्मच्या मे दिव्यम मेगेल जन्म आणि कर्म कसं असं की त्या तुमगेल एक मनशाल म्हण की नाही मेगेल जन्म आणि कर्म मस्त दिव्य म्हणून कृष्ण सांगता एवं यो वेति तत्वतः या तत्व कसं असं त्या मस्त कसं ना रहस्यमय जावन असं मेगेले तत्व आणि त्यक्त्वा देहम पुनर्जन्मा नैति मामेति सोर्जुना त्यक्त्वा देव त्यक्त्वा म्हळ्यार देह त्याग केल मागिरी नैति म्हळ्यार तुका आणि पुनर्जन्म मेळना म्हळ्यार वापस तू खंय वता माम एती सो अर्जुना म्हळ्यार मेगे लागी वापस येता म्हळ्यार वापस देवा लागी आम्ही वताची तश म्हणल्यार आता कृष्ण म्हणता जन्म कर्मच्या मी दिव्यम तश म्हणल्यार मेगेल आणि कृष्णाल मध्ये डिफरन्स कसं ना तुगेल आणि कृष्णाल मध्ये डिफरन्स कसं मेगेल आणि कृष्णाल मध्ये डिफरन्स कसं येस गुरु आणि भक्तावारी उरतले त्या एक आमगेल भावने वय दुसरी कसं ना कृष्ण आणि मेगेल मध्यांतो डिफरन्स कसं असतला हरे तो कृष्ण देव कित्याक हांव भक्त कित्याक कृष्णाले देह आणि काही हे जायना आत्मा आमगेले सोल आत्मा मात्र उरता देह मटेरियल अंतु भौतिक ते म्हळ्यार भौतिक मेल मागिरी कसं मेल जाता मागीर- देवाक आमी जळोवन उडयताच होय होय करेक्ट हा येस पळया कृष्णास फॉर्म इज स्पिरिच्युअल आता तुम्ही माताजीन सांगला मागी कृष्णाला एक आकार एक कसं ना तेगेल रूप कसं अस की आध्यात्मिक रूप आमगेला टेम्पररी म्हळ्यार आमगेल फर्स्ट कसं ना ग्रॉस बॉडी म्हळ्यार पंच इंद्रिया ताज मागीर कसं येता एक सटल बॉडी तांतू कसं ना मन आणि आमगेल इंटेलिजन्स बुद्धी आणि अहंकार त्या 3 कसं अस की ते सटल ताज मागीर येवचे आत्मा आम्ही त्या तशी आणि एक कसं ना डिफरन्शिएट कृष्ण आमगेल वैरी हे भौतिक आम्ही हे भौतिक जगत ಅಂತ ಹೇಳಿ मागिर मेटीरियल वर्ल्ड ಅಂತ ಹೇಳಿ मागिरी मेटीरियल वर्ल्ड ಅಂತ सांगिल मग आम्ही ऐकूका जाल्यार कृष्ण हंगा अवतार घेऊन येताना तागेल पुरा अवतार घेऊन येताना तो हे भौतिक जगताच भितरी असना आता वीतरागा भया क्रोध मन्मया माम उपाश्रिता बहवो ज्ञान तपसा उत मद्भाव आगतः जाल्यार हे ज्ञान आता इतले पुरा सांगले न्हू ते ज्ञान मेळच्याक ताजे की 3 कसं द्वार असाची ते खंय वता तुका नरकाक ताणून घेऊन वता
आणि त्या ज्ञानाक कसं करता रेफ्यूज करता कंची पुरा अटॅचमेंट वीत राग भया क्रोध अटॅचमेंट फियर अँड अँगर ते तिन्ही कसं असं की त्या तुमका मेग्याला लागून आड येवच्या पळयतस तशी जाऊन एक मस्त एक पर्सन म्हणजे एक लिव्हिंग एंटिटी कसं असं की त्या एक नॉलेज घेऊन कसं जाता प्युरिफाईड जाता मग कृष्ण सांगता हाऊ डस कृष्णा रेसिप्रोकेट कृष्ण आमका कशी रेसिप्रोकेट करता ये यथा मां प्रपद्यन्ते तां तथैव भजाम्यहम कृष्ण कसा म्हणता ये यथा मां प्रपद्यन्ते तुम्ही कशी म्हाका सरेंडर जाताच की खंयची लेवलार तुम्ही सरेंडर जाताच की हांव तशीची तुमका वापस रेसिप्रोकेट करता म्हण कृष्ण सांगता ना अत मेगेल सरेंडर सिरियस नादला रे हांव कृष्णाक ग्रांटेड घेतस हांव कृष्णाक ग्रांटेड घेतला रे कृष्णय म्हाका ग्रांटेड घेता हांव लेखता हांव दाव कशील पुरात करता मर्ची टायमार कृष्ण उडगास करता म्हण सांगून लेखता तेदन कृष्ण कसं लेखता मर्ची टायमार हांव तागेल मनान ध्यान जाल्ला ना तो मिगेलागी कशी एक सरेंडर भावने तांची द्रौपदी तिगेल सरेंडर कशी आशिला टोटल आशिल ना तीन एक पटी देवाल नाव कळ कुडले देव एक कसन रेसिप्रोकेट करता तीन अपेल कुडले देवाक ऐकता कित्याक तिगेल एक सरेंडर म्हळ्यार तिगेल एक देवालेर नंबीक कसं की तामगेल की 1000 गुण चड आस ताज मागीर म्हणता कृष्ण एक कास्ट सिस्टम आम्ही सांगता सो कॉल्ड कास्ट सिस्टम त्या चातुर्वर्ण मया सृष्टम त्या वर्ण कसं की वर्णाश्रम धर्म हाव सृष्टी केलेला ना कंची बेसिस वैरी जन्माची वैरव्या नाही गुणकर्म विभागशा आता केला जन कलियुगान कसाची हाव ब्राह्मणाला पूत दलाल मी त्या ब्राह्मण ज्यांना गालो गाल नशे बैस हाव ब्राह्मण हाव मांस खावो खाय नशे बैस हाव ब्राह्मण म्हणून त्याला कृष्ण म्हणता तसल ब्राह्मण नाही त्याने मिथ्याचारी ब्राह्मण कशा सुका तेगेल गुण कसा की त्या ब्राह्मणाला मिंके सुका क्षत्रिय कशा सुका क्षत्रियाल गुण वैरी सुका तशी प्रत्येकला एक गुण कसा तज्जी वैरी असं तस्या कर्तरम अपि माम विद्धी आकर्तरम अव्यय म्हणून कृष्ण मुखार सांगता तशी दावनो कृष्ण एक कंचेच वैर बेसिस दावनो कास्ट सिस्टम केला त्या कंचेच वैरी गुण आणि कर्माच वैरी तश म्हणलं कृष्णान हे वर्णाश्रम धर्म किता केला आमगेले कर्तव्य कसं असं आमगेल सुटेबल जावन अशी तसं कर्तव्य ना डॉक्टर डिग्री घेऊन हांव इंजिनियरिंग काम करची कशी ना इंजिनियरिंग जाय ना शिकिलो ना हांव करची कशी तशीची सान दाखवून आमगेल गुण कशी की तशीच आमगेल कर्तव्य सुका म्हणून कृष्णान त्या वर्णाश्रम धर्म त्या टाइमार केला जाल्यार आत्ता पुरा जन कसं एक शूद्राल मग काम करता कशी सॅलरी घेवचे त्या दिवसूची म्हळ्यार 1 महिने भितर त्या सॅलरी कसं जाता एंड जावन आणि वाय डस म्हळ्यार मुखारी डस कृष्ण ऑल्सो कम अंडर वर्णाश्रम धर्म तश म्हणल्यार देव स्वतः वर्णाश्रम धर्माच्या अंडर येतवा कृष्ण कसा म्हणता ना माम कर्माणि लिप्यते कृष्ण कसा म्हणता म्हाका कंचे काम एफेक्ट दायना आता सुदामा लोटो असताना फक्त कशी एक ब्राह्मणाल मंके आशिलो ब्राह्मणाल लोटो असताना एक ब्राह्मणाल मंके आशिलो तांची क्षत्रिय रणभूमींतू भीष्माल वैर चक्र चलयतना जरासंध लोटो युद्ध करताना कोणाल मंके आशिलो कृष्ण एक क्षत्रियाल मंके आशिलो ताज मागीर एक गाय चरयतन कशी आशिलो वैश्याल मंकी वैश्याल कर्तव्य कसं ना गोरक्षा म्हळ्यार आत्ताचे सो कॉल्ड बिझनेसमॅन नाही वैश्य वैश्य म्हळ्यार अर्थ कसा ना गोरक्षा तागेले कर्तव्य कसं ना गायक रक्षा करच्यानी वाणिज्य गायची रक्षा करून तांकां कसं दुधाचे प्रॉफिट मिळत की ते प्रॉफिट दाखवून कसं नाही दुड्ड येत की त्या वाणिज्य इकॉनॉमिक त्या वाणिज्य आता सो कॉल्ड बिझनेस त्या कसं नाही करप्टेड म्हणजे त्या बिझनेस नाही ते दुसऱ्यांक लुटून घालच्या त्या बिझनेस ताक आम्ही वैश्य म्हणून सांगच्या शूद्राला काम कसं सारथी जावन अशें तेवय काम कृष्णान केला तशें सांगून कृष्ण एक सर्टन कामाक सर्टन वर्णाश्रम धर्माक सूट जाला म्हणून आम्ही सांगच्या कृष्ण ब्राह्मणाल मंकी आशिलो कृष्ण क्षत्रियाल मंकी शूद्राल मंकी वैश्या मंकी आशिलो म्हणून सांगचे
कृष्णान सृष्टी केलेला तशी जावन कृष्ण खंयच्या एकाक तागेल इष्ट तो खंयच्या एक वर्णाक तागेल इष्ट जाल्यार वर्णाक तो वचेत केदांनी चेंज करत तशें जावन तो खंयच्याक अटॅच जावन ना कृष्ण तो सांगता तशें म्हणून जाल्यार कर्म आणि विकर्म म्हणा कसा ना कर्मणो हि अपि बोधव्यम बोधव्यम च विकर्मणा अकर्मणस बोधव्यम गणः कर्मणो गतिः आता कर्म म्हणा कसा ना आणि विकर्म म्हणा कसा ना आमकां पुरा जन ऑपोजिट वर्ड्स गोत आसतला कर्म विकर्म तशी विकर्म म्हणा कसा ना कर्म म्हणा कसा कर्म म्हळ्यार वेदांतू शास्त्रांत बरेला प्रकार कसा एक कर्म केल्यार दॅट इज गुड गुड ऍक्शन दॅट इज ऍक्शन त्या कर्म तो कर्क आशिला विकर्म म्हळ्यार कसा ना शास्त्रांत करू नज्ज म्हण बरोवन आसता पळय तुम्ही असाला खर्चाक केल्यार हक कसा मेळटा तुमका शिक्षा मेळटा म्हण बरोवन आशिल्लें त्या कर्म कसं असं की सौर पिवच्या मांस खावच्या सगळं दीस न्हिदोन अशा काम करणं अशा ते पुरा कसं असं की त्या विकर्म तश मोदला हंगा अकर्म म्हण आसा अकर्म म्हळ्यार कसा ना एक मिनिंग असता कसं काम करणं अशा त्या साध्य ना नेक्स्ट अकर्म म्हळ्यार कसा अर्थ देवाल कार्य करच्या हंगा देवाल कार्य करताना त्यांचे पाप पुण्य दवो कसा एक फल असा ना तश म्हणून हंगा एक डिफरन्स कसा ना कर्माच्या कर्म विकर्म आणि अकर्माचे डिफरन्स कसा ना कर्म म्हळ्यार लायक विकर्म म्हळ्यार वाईट अकर्म म्हळ्यार देवाल कार्य करच्या त्या एक आता नारद मुनी असताला दवा भक्त लोक त्यांनी देवाल एक संकीर्तन तसल पुरा करता असतात त्या टाइमारी कंची चांग कंची वाईट म्हणून आलोचन करता म्हणना कित्याक त्यांनी करच्या 100% चांग म्हणून तांगोतस देवाल कार्य करताना 100% शास्त्रांत बरेल प्रकार करतास म्हणून तांगोतस आणि कसा ना वाईट कंचे ना म्हणून तांगोतस कित्याक पाप दव पुण्य दोन्ही पळोवन घेवची कोणा देवान आणि देवालेच तुम्ही कार्य करताना ताजे एक पाप आणि पुण्य कसं असं देवची घेऊन घेता तुमका खंयच्या ताजे इफेक्ट दिवचे दिना हे हाजी डिफरन्स आता हे डिवोशनल सर्विस एक भक्तीन तू प्रोग्रेस जावका आता म्हणल्यार अकर्म म्हळ्यार कसं ना भक्ती आता जप करची त्या पुरा अकर्म देवाक प्रसाद दिवच्या भोग दिवचे पुरा अकर्म ते करता म्हण जाल्यार ते प्रोग्रेस भक्तीन तशी व्हेरी गुड जाल्यार भक्तीन तू प्रोग्रेस जावका म्हण जाल्यार कशी प्रोग्रेस जावत फर्स्ट इज कसा ना श्रद्धे असुका ताजी मागीर कसं ना साधू संघ म्हळ्यार साधू म्हळ्यार कसं ना देवाल भक्त तांगेल संघ असुका ताजी मागीर कसं ना साधू संघ ताजी मागीर देवाल एक कार्य करता म्हळ्यार एक कसं ना प्रॅक्टिस कृष्णा कॉन्शियसनेस म्हळ्यार कृष्ण प्रज्ञांतू आम्ही असुका प्रत्येक टाइमार आम्ही कसं नाही जप करता सच की तप करता सच की देवा प्रसाद दवरता सच की त्या पुरा निष्ठापूर्वक दान करता ताजे मागीर कसं जाता अनर्थ निवृत्ती तशी करता करता कसं जाता की जप करता करता आमगेल पुरो कसं पाप अस की धुवन वता धुवन घेत मागीर कसं जाता फेथफुलनेस म्हळ्यार निष्ठा येता ताजे मागीर कसं टेस्ट इन प्रॅक्टिस ऑफ कृष्णा कॉन्शियसनेस ताजे मागीर उगूर कोणे फोर्स करका म्हणना ताजिटला नाव तुमगेल तोंडा दाखवून येता असतं देवाला ताजे मागीर कसं जाता कृष्णाल वयर कसं अटॅच जावचे साध्य अटॅच जाल मागीर कसं जाता भाव देवाल वयर कसं ना लायक भावन येता आणि कसं ना लव फॉर गॉड कृष्णाल एक प्रीती आमकां मेळटा ते एक लॉंग वे मस्त व्हड एक वाट तांत आमी कसं जावन आसुका साधू संघ स्टार्टिंग कसं आमकां एक कृष्णाल वयर मस्त एक कसं ना भरवस आसुका कृष्ण केदनाय आमगेल हात सोडोचा ना म्हण आमकां भरवस आसुका सनची कसं मिस्टेक जाल कुडले कसं ना देवान केला म्हण सांगून आम्ही हे करूनच नेक्स्ट हे पुरा मेळका म्हण जाल्यार श्रद्धे येवका म्हण जाल्यार श्रद्धे तुमगेले इन्क्लूड म्हळ्यार श्रद्धे स्टार्टिंग न्हू इन द बिगिनिंग ते श्रद्धेची चड जावका म्हण जाल्यार कोणाला आश्रय घेवका आम्ही कृष्ण म्हणता हांव कशी हे ज्ञान घेवका
तद्विद्धि प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवय उपदेक्षान्ति ते ज्ञानम ज्ञानिनास तत्वदर्शिना. आता कृष्ण कसा म्हणतास, just try to learn the truth from approaching a spiritual master. मला कोणा लगी एक गुरु लगी तू ज्ञान घेऊ का, तद्विद्धि प्रणिपातेन कशी घेऊ का, क्वेश्चन कशी घेऊ, क्वेश्चन कशी कर का गुरु लगी तू के ज्ञान घेऊ का म्हणला क्वेश्चन कशी कर का सबमिसिव म्हणाली तगेलवरी आधार सुख गुरुलवरी तगेलवरी ಒಪ್ಪಂದಾನು ಕೊಪ್ಪ ನಿಂಗುಚ್ नहीं तक सकल दाखवच तशी निमगुच नाही गुरु सकल दाखवच तशी निमगुच नाही तगेला कश निमगू का माका हाजी उत्तर सांगून दे म्हणून पाय पण तगेला पाय पड का आणि कसं कर का रेंडरिंग सर्व्हिस सेवा या सेवे कर का गुरुला आमके एक प्रत्येक लाय गुरु असना तंगेला मी सेवे कर का त्याच मागीर द रिअलाइज सोल म्हणता गुरु कसं की तुमका ज्ञान दिवचाक साध्य म्हणून विष्णू हंगा चॅप्टर अंतू फुल चॅप्टर अंतू सांगता. ओके, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कसं डाऊट असतो तुमका? हरे कृष्णा माताजी.